बाहेरनं जीवसृष्टी आली असेल नसेल काही असेल, पण आपला विषय उत्पत्तीचा आहे. जीवसृष्टी उत्पत्ती तिथे कशी झाली असेल उत्पत्ती? शेवटी तीक्ष्ण समजा आली असेल गुरु त्याला, पण झाली कशी उत्पत्ती ह्याचं उत्तर पाहिजे. आणि ते शेवटल्या सिद्धांतांनी दिलेलं आहे. शेवटल्या सिद्धांताचं नाव आहे फिजिको केमिकल थिअरी. हा सिद्धांत 1924 म्हणजे खूप आत्ता अजून त्याला 100 वर्षही झालेली नाहीत. 1924 अलेक्झांडर ओपेरिन नावाच्या रशियन शास्त्रज्ञाने 1924 साली हा सिद्धांत मांडलेला आहे. जीवसृष्टीच्या उत्पत्तीचे विषयीचे 3 प्रश्न आहेत, त्याचे स्पष्ट उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे, ही जीवसृष्टीची उत्पत्ती कुठे झाली? दुसरा प्रश्न केव्हा झाली? तिसरा प्रश्न कशी झाली? पहिल्या प्रश्नांचं उत्तर असं दिलं आहे, जीवसृष्टीची उत्पत्ती कुठे झाली? आपल्या पृथ्वीतलावरच, खाऱ्या पाण्यामध्ये, उथळ खाऱ्या पाण्यामध्ये, सागर महासागराच्या किनाऱ्यावरच्या छोट्या छोट्या ज्या तळी असतात, छोटी छोटी, ज्याला लगून्सही आपण म्हणतो काही वेळेला, त्या अर्ध खाऱ्या असतात, संपूर्ण खारं नाही. त्याचं समुद्राचं पाणी शिरलं आतमध्ये की जास्त खाऱ्या होतात. मग ओहोटीच्या वेळेला इकडे नदीचं पाणी आल्यावर ते जास्त गोड होतात, वगैरे वगैरे. अशा छोट्या डबक्यांमध्ये जीवसृष्टी निर्माण झाली. केव्हा निर्माण झाली? सुमारे 3500 दशलक्ष वर्षापूर्वी. म्हणजे मराठीत मी सांगताना म्हणतो 350 कोटी वर्षापूर्वी. 460 कोटी वर्षापूर्वी पृथ्वी निर्माण झाली आहे. हे मान्य झालं आहे बरं का. भूगोल आणखीन भूगर्भशास्त्र सगळ्यांना हे पृथ्वीची उत्पत्ती केव्हा झाली आहे, सूर्यमालेची केव्हा झाली आहे, हे सगळं आता सिद्ध झालेल्या मान्य झालेल्या गोष्टी आहेत. पहिली 110 कोटी वर्ष जीवसृष्टी नव्हती पृथ्वीवरती. सुरुवातीला तर तो अतितप्त वायूंचा गोळा होता, त्यामुळे शक्यच नव्हतं काही. तापमान काही 1000 डिग्री सेल्सिअस जे सूर्याचं बाहेरचं तापमान आहे ते तापमान होतं. हळूहळू कमी तापमान व्हायला लागलं. बरंचसं कमी तापमान झाल्यावर बाहेरचं कवच निर्माण झालं पृथ्वीचं. त्याला लिथोस्फिअर असं म्हणतात, खडकांचं बाहेरचं कवच. आजसुद्धा सबंध पृथ्वी सॉलिड नाही बरं का. पृथ्वीच्या सेंटरला आजसुद्धा फ्लुईड आहे आणि लाव्हा बाहेर येतो आपल्याला माहितीच आहे, तो सेमी फ्लुईड आहे. त्यामुळे आजसुद्धा संपूर्ण पृथ्वी सॉलिडिफाय झालेली नाही. बाहेरचं कवच काही किलोमीटर, काही ठिकाणी 10, 20, 25, 50, 100 किलोमीटरच्या आत एवढं कवच फक्त हे तयार झालेलं आहे. आणखी तापमान खाली व्हायला लागल्यावर त्यावेळच्या पृथ्वीवरचं हवामान फार वेगळं होतं. आपण वातावरण म्हटलं की एकदम समजतो, नायट्रोजन सुमारे 80%, ऑक्सिजन 20%. तसं नव्हतं. त्यावेळच्या वातावरणात पृथ्वीचा ऑक्सिजन अजिबात नव्हता. जेव्हा जीवसृष्टी निर्माण झाली तेव्हाचं वातावरण काय होतं? अमोनिया NH3, मेथेन CH4, कार्बनचा 1 ॲटम, हायड्रोजनचे 4 ॲटम, CH4 त्याला मेथेन म्हणतात, आणि H2O पाण्याची वाफ. हे 3च वायू हवेमध्ये त्यावेळेला होते. पाण्याची वाफ, मेथेन आणि अमोनिया, असं वातावरण होतं. ऑक्सिजन अजिबात नव्हता आणि जीवसृष्टी निर्माण झाली. ही गंमत आहे त्यावेळची फार महत्त्वाची. त्याचं पुढचं एकदम सांगून ठेवतो मी, वनस्पतीचं महत्त्व काय आहे. आता हा सगळा 20-21% ऑक्सिजन जे आता हवेत आहे सगळ्या वनस्पतींनी निर्माण केलेलं आहे. इतकं वनस्पतींचं महत्त्व हे जीवसृष्टीचा अभ्यास केल्यामुळे सुद्धा हे ध्यानात येतं की हे सगळं वनस्पतीने ऑक्सिजन तयार केलं आहे, म्हणून आपण आहोत. आत्ता ऑक्सिजन अजिबात नव्हता. असं वेगळंच वातावरण होतं. ओपेरिनच्या सिद्धांताला भारतातल्या एका ब्रिटिश शास्त्रज्ञांनी पाठिंबा दिला. त्याचं नाव हल्डेन. त्यांनी ह्या विषयाचा खूप अभ्यास केला होता. त्याने ओपेरिनला सांगितलं, तुझा सिद्धांत ठीक आहे, पण त्यात थोडे असे बदल, म्हणजे पुढचा भाग जो विशेषतः आहे की कशी निर्मिती झाली, केव्हा आणि कुठे, हे ठीक आहे, त्याच्यामुळे थोडा बदल करायला पाहिजे. ओपेरिननी त्याचं म्हणणं मान्य करून त्याचा अभ्यास करून थोडा सुधारलेला सिद्धांत 1929 मांडला. 1924 ते 1929
5 वर्ष जगभर त्याचा सिद्धांताचा प्रसार झाला आणि बहुसंख्य शास्त्रज्ञांनी त्याला मान्यता दिली. बहुसंख्य, सर्व नाही. तर असा हा सिद्धांत एका वाक्यात त्यांनी सांगितलं ते असं, ॲज अनअवॉइडेबल कल्मिनेशन और रिझल्ट ऑफ फिजिको केमिकल इव्होल्युशन ऑफ द अर्थ. भौतिक रासायनिक उत्क्रांती पृथ्वीची त्याचा शेवट जीवनिर्मिती व्हायलाच पाहिजे होता, अनअवॉइडेबल. ते इतकं आयडियल कंडिशन होती. तिथे पाणी आहे, तिथे तापमान, हायर द टेम्परेचर इट इज बेटर फॉर केमिकल रिॲक्शन्स. हे आपल्याला माहिती आहे की केमिकल रिॲक्शन होत नसली तर तापवतात, केमिकल रिॲक्शन होऊ शकते. थंड पाण्यापेक्षा गरम पाण्यामध्ये साखर मीठ लवकर विरघळतं, हे तर आहेच. त्याच्यामध्ये वॉटर इज दी आयडियल मीडियम फॉर केमिकल रिॲक्शन्स टू ऑकर. कारण त्यात फार पदार्थ विरघळू शकतात, इतके कुठलंही दुसरं द्रव्य नाही आहे. दुसरी गोष्ट, तिथे खूप विरघळलेले द्रव्य आहेत, एकमेकावरही त्यांचे रिॲक्शन होणारे. हवेतले जे 2 वायू आहेत ते म्हणजे अमोनिया आणि मेथेन, हे दोन्ही पाण्यात विरघळणारे आहेत. ते दोन्हीसुद्धा त्या पाण्यात विरघळलेले आहेत. त्यामुळे इट इज समथिंग लाईक वॉर्म लिटल प्रायमोर्डियल सूप. प्रायमोर्डियल म्हणजे अगदी प्राचीन काळचं सूप. सूप म्हटल्याबरोबर हे आले की सगळे परमेश्वरवादी, ते म्हणले देर मस्ट बी सम शेफ, देर मस्ट बी सम कुक टू क्रिएट दॅट प्रायमोर्डियल सूप. दुसरी ऊर्जा कुठली आहे? लाईटनिंग. आणि खूप विजांचा चमचमाट, हाय व्होल्टेज इलेक्ट्रिसिटी एनर्जी वॉज अवेलेबल फॉर रिॲक्शन्स टू गो फर्दर. आणि दुसरं म्हणजे सोलर एनर्जी, पर्टिक्युलरली अल्ट्राव्हायोलेट रेज. त्यावेळेला पृथ्वीवर डायरेक्ट येत होते, आता येत नाहीत म्हणून आपण वाचलेलो आहोत. ते रेज येणं हे त्यावेळेला चांगलं होतं, आता ते वाईट ठरणार आहे. अल्ट्राव्हायोलेट रेज, आता ओझोन लेअर तयार झाल्यामुळे ते येत नाहीत वगैरे वगैरे, ती गोष्ट वेगळी. तर हे 3 प्रकारचे एनर्जीज उपलब्ध होत्या. आयडियल मीडियम आहे आणि सो मेनी केमिकल्स आर डिझॉल्व्ड. याच्यामध्ये केमिकल्सची रिॲक्शन सुरू होऊन साधे ऑर्गॅनिक पदार्थ तयार झाले, सिम्पल शुगर्स. साखर म्हणजे आपण जे खातो ती साखर ही डायसॅकराईड आहे. डायसॅकराईड म्हणजे त्याच्यामध्ये कार्बनचे 12 आयटम्स आहेत. C12H22O11 अशी आहे ती शुक्रोज. 3 कार्बन शुगर्स असू शकते, त्याला ट्रायोज म्हणतात. 3 कार्बन शुगर, 4 कार्बन शुगर टेट्रोज, 5 कार्बन शुगर त्याला पेंटोज म्हणतात. आणि 6 कार्बन शुगर फार महत्त्वाचे हेक्झोज. ग्लुकोज आणि फ्रक्टोज ह्या हेक्झोज आहेत. अशा साखरेसारखी द्रव्य तिथे निर्माण व्हायला लागली केमिकल रिॲक्शनमुळे. कारण त्याच्यात कार्बन आहे, मेथेन विरघळलेला आहे, त्याच्यामध्ये नायट्रोजन आहे, अमोनिया आहे आणि हायड्रोजन आहे. हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन आणि इतर द्रव्य सगळी विरघळलेली क्षार आहेत सगळे. सोडियम आहे, सोडियम क्लोराईड आहेत, मीठ तर खूपच प्रमाणात आहे. ट्रायोस शुगर किंवा टेट्रोस शुगर, त्याच्यामध्ये नायट्रोजन मिसळलं गेलं की अमायनो ॲसिड्स तयार होतात. असे अमायनो ॲसिड्स, असे सिम्पल केमिकल्स तयार व्हायला लागले. आणि तुम्हाला कदाचित हे माहिती असेल की सगळं स्टार्च आणि सगळे कार्बोहायड्रेट्स हे बेसिक शुगरपासून तयार होतात. 2 हेक्झोज शुगर्स एकत्र झाले की शुक्रोज तयार होते, साखर आपण खातो ती. अनेक ग्लुकोजचे मॉलिक्युल्स एकमेकाला जोडून त्याची लांब माळ तयार झाली तर स्टार्च तयार होतो. अमायनो ॲसिड्स एकमेकाला जोडून चेन तयार झाली की प्रोटीन तयार होतं. प्रोटीन्स म्हणजे फर्स्ट कंपाऊंड्स रिक्वायर्ड फॉर लाईफ. कुठलंही लाईफ प्रथिनांशिवाय असू शकत नाही, म्हणून त्याला प्रोटीन हे नाव दिलेलं आहे. म्हणून त्याला प्रथिनं आपण मराठीतनं नाव दिलं आहे. ही प्रथिनं तयार झाली तरीसुद्धा लाईफ तयार झालं आहे, जीव तयार झाला असं केव्हा म्हणता येईल? सगळ्यात महत्त्वाचं आहे रिप्रोडक्शन, पुनरुत्पादन. हे जेव्हा निर्माण होईल एखाद्या पदार्थामध्ये तेव्हा त्याला सजीव निर्माण झाला असं म्हणता येईल. आणि ते 3500 दशलक्ष वर्षापूर्वी ह्या
पाण्यामध्ये निर्माण झालं. कसं? एक केमिकल आहे, त्याच्यामध्ये हा गुणधर्म आहे. हा केमिकल गुणधर्म आहे आणि तो म्हणजे DNA. DNA आणि RNA लोकांना हल्ली फक्त नावं माहीत झाली आहेत. ते इतकं महत्त्वाचं द्रव्य आहे, सगळ्या जीवसृष्टीतलं सगळ्यात महत्त्वाचं द्रव्य आहे. डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, याच्यामध्ये हा गुणधर्म आहे पुनरुत्पादनाचा. एक मॉलिक्यूल DNAचा मॉलिक्युलर वेट दशलक्षामध्ये, इतका मोठा मॉलिक्यूल आहे. त्याचा बारीक तुकडे केले तरी तो DNAचा मॉलिक्यूलच असतो. असा एखादा तुकडा DNAचा घेतला, त्याच्या शेजारी सगळी आवश्यक द्रव्य आणि कंडिशन्स उपलब्ध असतील तर तसाच दुसरा DNA तो तयार करू शकतो. हा पुनरुत्पादनाचा गुणधर्म DNA आणि RNA यांच्यामध्ये आहे. प्रत्येक जीन म्हणजे एक DNAचा तुकडाच आहे आणि अनेक तुकडे जोडून हा मोठा DNA तयार झालेला आहे. किती मोठा किती लहान असू शकतो. प्रत्येक प्राण्यांच्यामध्ये DNAची लांबी निरनिराळी आहे, प्रत्येक वनस्पतीमध्ये निरनिराळी आहे आणि रचनाही निरनिराळी आहे. मूलद्रव्य सगळे मूलभूत घटक तेच. लाखो शब्द तयार होऊ शकतात अक्षरं तीच घेऊन. तशा प्रकारचा तो DNA मॉलिक्यूल आहे. तो निर्माण झाला आणि जीवसृष्टी निर्माण झाली. इट वॉज अ व्हेरी स्वीट ॲक्सिडेंट, फॉर्मेशन ऑर क्रिएशन ऑफ DNA आणि RNA दोन्ही. पण RNA सगळ्या शरीरामध्ये आहे आपल्या, त्याची पण आवश्यकता तेवढीच आहे. काही व्हायरसेस सोडून आज सगळे सजीव जे पृथ्वीवरचे आहेत, सगळ्या वनस्पती, सगळे प्राणी, माणूस यांचं पुनरुत्पादन DNAमुळे होतं. त्याचा तो गुणधर्म आहे. हा DNA आणि RNA निर्माण झाले आणि त्यांचे छोटे गोलक तयार झाले. काही कार्बोहायड्रेट्स, काही फॅटी ॲसिड्स, काही प्रोटीन्स आणि त्याच्यामध्ये DNA RNA निर्माण झाला. तो एवढा मोठा मॉलिक्यूल, इतका किचकट, इतका कॉम्प्लेक्स आहे तो कसा निर्माण झाला असेल असं नॅचरली शक्य नाही. त्याच्याकरता कोणीतरी डिव्हाइन हे पाहिजे. डायसन नावाचा शास्त्रज्ञ आहे, मॅथमॅटिशियन आहे, स्टॅटिस्टिशियन आहे. त्या डायसननी सिद्ध केलं आहे की स्टॅटिस्टिकली हे प्रूव्ह करता आलेलं आहे मला की आपोआप DNA निर्माण होणं शक्य आहे. इतका कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल तयार होऊ शकतो कुठल्याही डिव्हाइन शक्तीपेक्षा. शक्तीची आवश्यकता नाही असं एका मॅथमॅटिशियन स्टॅटिस्टिशियननी आत्ता प्रूव्ह केलं आहे. 1953मध्ये अमेरिकेमध्ये स्टॅनले मिलर आणि त्याचे गुरु गाईड डॉक्टर युरे यांनी प्रयोग केला. त्याने असं ठरवलं की त्यावेळचं वातावरण निर्माण करू आणि क्लोज चेंबरमध्ये लाईफ तयार होते की नाही बघूया. क्लोज ग्लास चेंबर तयार केला. त्याच्यामध्ये अमोनिया, मेथेन आणि पाण्याची वाफ हे 3च वायू त्याच्यामध्ये सोडले. त्यांचं प्रमाण किती असावं कमी जास्त करून पाहिलं की मेथेन 30-40 असं करून पाहूया का 20-20 60 असं करून असे सगळे प्रयोग करून पाहिले त्याने निर्णय. आणि त्याच्यामधनं 2 इलेक्ट्रोड्समधनं हाय व्होल्टेज इलेक्ट्रिक करंट पास केला. तर त्याला एका दिवसातच असं आढळलं की सिम्पल शुगर्स तयार झाल्या. सिम्पल शुगर्स काही दिवसातच तयार झाल्या, ट्रायोज, सुक्रोज. आणि असे प्रयोग त्यांनी करायला शास्त्रज्ञांना बाकीच्या सांगितले. आणि इंग्लंडमध्ये डॉक्टर फॉग आणि जर्मनीमध्ये डॉक्टर श्राम या शास्त्रज्ञांनी असेच प्रयोग केले क्लोज चेंबरमध्ये. निरनिराळे प्रयोग, निरनिराळे व्हेरिएशन्स करून हे सगळे पदार्थ निर्माण होतात हे सिद्ध झालं. आणि नंतर 1968मध्ये नैरनबर्ग आणि हरगोविंद खोरानांनी तर जीन म्हणजे थोडासा DNAचा एक तुकडा आर्टिफिशियली केलेला आहे. त्याबद्दल नोबेल प्राईज त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे हा सिद्धांत आता सर्वमान्य झाल्यासारखा वाटला तोपर्यंत इतर शास्त्रज्ञांनी खूप त्याच्यामध्ये गोष्टी सुचवायला सुरुवात केली. हे अजून बायबलवाले मात्र अजिबात मान्य करायला तयार नाहीत, हे माहिती आहे ना. पण शेवटी 3 वर्षापूर्वी का 4 वर्षांनी पोप महाराजांनी इव्होल्युशन, उत्क्रांती मान्य केली बरं का. उत्क्रांती मान्य केली, पण ओरिजिन मान्य केले की नाही हे माहीत नाही. पुढची उत्क्रांती मान्य केलेली आहे.
पण बहुतेक शास्त्रज्ञांनी तरी सगळ्यांनी मान्य केलं की ही जीवसृष्टी पृथ्वीवरच आणि केमिकल इव्होल्युशननीच फिजिको केमिकल इव्होल्युशन निर्माण झाली. ती कुठे झाली असेल, समुद्र तळाशी कव्हर झाली असेल, यामध्ये थोडे मतभेद असतील. फक्त एक सगळ्यांना मान्य असलेला विचार आहे की इट इज नॉट डिव्हाइन डिझाईन. याला कुठल्याही परमेश्वराची आवश्यकता नाही.